कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि रहा आमच्या सोबत। नेवासा फाटा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन। नेवासा फाटा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले। राज्याचे उपाध्यक्ष अंबादास कोरडे यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले। नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौकामध्ये दुपारी झालेल्या रस्ता रोको प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रवक्ते डॉक्टर अशोकराव ढगे यांनी आलेल्या शेतकऱ्यांचे स्वागत केले। राज्याचे उपाध्यक्ष अंबादास कोरडे यांनी प्रास्ताविक करताना शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या। शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात येऊन 7-12 कोरा करण्यात यावा, कृषी पंपाचे वीज बिल पूर्णपणे माफ करण्यात यावे, FRP प्रमाणे एक रकमी व सरकारी अनुदान मिळावे, दुष्काळ निधी किमान 5,000 एकराप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा, कांदा आणि दुधास शासकीय अनुदान मिळावे, शेतकऱ्यांना पेन्शन अनुदान योजना लागू करावी अशा मागण्या त्यांनी यावेळी बोलताना मांडल्या। यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते दशरथ सावंत पुढे म्हणाले, 15 ऑगस्टला मोदी हे लाल किल्ल्यावर दिसणार नाहीत असे भाकीत करून त्यांनी मोदी सरकारच्या उलटी गिनती सुरू झाली असून भाजपाला जमिनीवर आणणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले। आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव गर्दे, शेतकरी नेते PR जाधव, गणेश चौगुले, गणेश झगरे, ज्ञानेश्वर सोडणार, शेतकरी गोसावी बाबा यांच्यासह जिल्ह्यातून शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते। संघटनाध्यक्ष प्रकाश पोकळे, गुलाबराव डेरे, प्रताप पटारे, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांची यावेळी भाषणे झाली। सदरचा रस्ता रोको अर्धा तास चालला। पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले तर शेतकरी नेते PR जाधव यांनी आभार मानले। 40-45 रुपये आजच्या नेवासा फाटा येथील चक्काजाम आंदोलनासाठी उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष दशरथ काका सावंत, प्रदेश उपाध्यक्ष अंबादास काका बोर्डे, पठारे साहेब जिल्हाध्यक्ष आणि परिसरातील माझ्या सर्व शेतकरी भावांनो, आपण जे काही आज जे चक्का आंदोलन केलेलं आहे त्याचा माझा उद्देश आहे की शेतकऱ्याचा 7-12 कोरा पूर्णपणे झाला पाहिजे। आपण दिल्लीला मागच्या 30 नोव्हेंबरला जे काही आंदोलन केलं आणि 2 अशासकीय विधेयक लोकसभेमध्ये आपण दाखल केले, एक दीडपट हमीभाव आणि संपूर्ण कर्जमुक्तीचं, आणि त्याला आपल्याला 22 पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे आणि तेच बिल उद्या आपल्याला पुन्हा पुढच्या अधिवेशनामध्ये मांडायचं आहे आणि संपूर्ण कर्जमुक्ती आणि दीडपट हमीभाव घेतल्याशिवाय या देशातला शेतकरी थांबणार नाही भावांनो। कारण आता काल तुम्ही पाहिलं असेल NDA मध्ये आपण होतोय त्या अगोदर, आणि फक्त घोषणाशिवाय म्हणजे गाजराच्या शेतीशिवाय हे सरकार काही करत नाही शेतकऱ्यांच्या बाबतीत। आणि माननीय या देशाच्या अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की हा कृषीप्रधान देश आहे आणि 13% फक्त GDP मध्ये शेतीचा वाटा झाला ही सगळ्या अर्थशास्त्र भाषणांमुळेच नाही तर या देशामधलं राजकारण समाजकारण हे या 3 राज्याच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की या देशाचा राजकारणाचा अजेंडा सुद्धा शेतकरी ठरवणार आहे। यापुढे शेतकरी जे म्हणेल तेच या देशामध्ये होणार आहे आणि म्हणून मोदी हे सत्तेवर आल्यापासून फक्त विमानातून या देशातून त्या देशात जाणं हवेतच उडत होते, पण आता या 3 राज्यातल्या शेतकऱ्यांनी यांना जमिनीवर आणलेलं आहे आणि हे जमिनीवर आणून शेतकऱ्यांनी हे सांगितलेलं आहे की अशाच प्रकारचा कारभार चालू राहिला तर या पुढच्या 15 ऑगस्टला मोदी साहेब तुम्हाला भाषण करायला लाल किल्ल्यावर तोंड पाहायला मिळणार नाही। हा या देशातल्या शेतकऱ्यांचा अजेंडा राहणार आहे आणि म्हणून कोण सत्तेवर येतो याला महत्व नाही। मित्र हो, आम्ही काँग्रेसवर झगडत आलो आणि BJP बरोबरही झगडत आलो। BJP ला मागच्या वेळेला आम्ही त्यांचा प्रचार केला, मोदींचा प्रचार केला, कारण त्यांनी काय सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू,
तुमचे सगळे कर्ज माफ करू, शेतीच्या बाबतीमध्ये कुठलीही समस्या येणार नाही असं आम्ही राजकारण करू, पण पहिल्यांदा सत्तेवर आल्याबरोबर या मोदी सारख्या बेईमान माणसानं सुप्रीम कोर्टामध्ये लिहून दिलं की स्वामीनाथन आयोग आम्हाला लागू करता येणार नाही, आणि म्हणून त्याचं प्रायश्चित्त म्हणून आम्ही यांची मोदीचा झेंडा खाली आणायचा, मोदींना पुन्हा लाल किल्ल्यावर जाऊ द्यायचं नाही हा आमचा निर्धार आहे, आणि म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो मोदींनी सुद्धा हे मान्य केलं की त्यांनी असं सांगितलं की या देशातल्या काँग्रेसवाल्यांनी शेतकऱ्याला फक्त व्होट बँक म्हणजे मतपेढी म्हणून पोलीस बांधवांचे वतीने आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. यावेळी निवासी नायब तहसीलदार ज्योतिप्रकाश जायकर व पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वाहनाच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आम्हाला स्वामीनाथन आयोग लागू करता येणार नाही आणि सुप्रीम कोर्टामध्ये लिहून दिलं, हा जो काही शेतकऱ्यांचा विश्वासघात मोदींनी केलेला आहे त्या विश्वासघाताचा परिणाम म्हणून जे काही ते हवेत वावरत होते त्यांना विश्वासघाताचं प्रायश्चित्त मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तिन्ही राज्यातल्या आणि गुजरातमधल्या त्यांच्या होमलँडमध्ये सुद्धा त्यांचं सरकार काठावर आणून शेतकऱ्यानं धडा शिकवलेला आहे. हाच धडा शिकवण्याचं काम संपूर्ण देशामध्ये होणार आहे. एवढंच नाही तर कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या 15 ऑगस्टचं मोदींचं लाल किल्ल्यावरचं भाषण होणार नाही निवडणुकीनंतर, अशा प्रकारचा दणका या देशातला शेतकरी दाखवणार आहेत. आणि हा दणका दाखवल्यानंतर या पुढचा अजेंडा, कारण मध्य प्रदेशमध्ये ज्या काँग्रेसनं गेल्या 60-70 वर्षामध्ये आयोग कुठला आणला नाही शेतकऱ्यांसाठी, तेच काँग्रेसवाले सत्तेवर आल्याबरोबर तिथल्या मुख्यमंत्री कमलनाथ यांनी पहिली सही जर केली असेल तर ती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर केली, आणि म्हणून शेतकऱ्यांच्या ताकदीमुळं आता ज्ञानेश्वराच्या रेड्यांसारखे या रेड्यांच्या मुखीसुद्धा वेद वदायला लागले, अशा प्रकारची परिस्थिती शेतकऱ्यांच्या ताकदीमुळं निर्माण झाली. अशा हीच ताकद संबंध देशामध्ये शेतकऱ्यांची अटळपणे संपूर्ण देशामध्ये दिसणार आहे, आणि मोदींना सत्ता भ्रष्ट करून या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना अच्छे दिन येण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांचं राजकारणाला अच्छे दिन येणार आहेत अशी एक परिस्थिती, असं एक वातावरण संपूर्ण देशामध्ये निर्माण होतंय. हे वातावरण निर्माण करण्याच्या कामामध्ये जे काही संपूर्ण देश पातळीवर 200 संघटना, राजू शेट्टी आणि त्यांचे 2 सहकारी यांनी जे काही केलेलं आहे, 200 संघटना एकत्र करून जे काही रान उठवलेलं आहे त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण देशातला शेतकरी आता जागा झालेला आहे, आणि या पुढच्या काळामध्ये शेतकरी ठरविल ते या देशाचं राजकारण होणार आहे. सत्तेवर कोण पक्ष येईल, कोण माणसं येतील हा प्रश्न गौण आहे, परंतु शेतकऱ्यांच्या म्हणण्याशिवाय राजकारण पुढे जाणार नाही अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण करण्यामध्ये शेतकऱ्यांच्या संघटनांना आणि शेतकऱ्यांना यश मिळालेलं आहे. हेच शेतकरी संघटनेचं हेच यश अधिक गतिमान करण्याचं करण्यासाठी जे काही संबंध जगभर उठले की विमानात उडायचं सगळ्या देश जगभरामध्ये हे सगळे हवेतच तरंगत होते मोदी, त्या हवेतलं त्यांचं विमान हे जमिनीवर आणल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही. त्यांच्या सत्तेपासून त्यांना दूर करून त्यांना जमिनीवर आणणं हेच या पुढच्या काळामध्ये आमच्या सर्व शेतकरी आणि कर्मचारी यांचं आमचं जे कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट राहणार आहे ते उद्दिष्ट पार पाडण्याच्या दृष्टीने आम्ही झटणार. कॉमन न्यूज साठी प्रतिनिधी कमलेश गायकवाड सह सुधीर चव्हाण नेवासा.